नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी पाटवडी बनवणार आहे। थापटण्याच्या वड्या असंही म्हणतात त्याला। तर त्यासाठी मी हे काळा मसाला आहे, घरी बनवलेला आहे। याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे। थोडंसं लसूण, जिरं, मोहरी, मीठ, लाल तिखट, हळद, तेल, एक कांदा घेतलेला आहे कापून आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं ग्रेव्ही बनवण्यासाठी, कोथिंबीर आणि ज्या वड्या बनवायच्या त्यासाठी बेसन पीठ। सुरुवातीला कढई ठेवून मी आपण आधी बेसनाच्या वड्या बनवून घेऊ। त्यासाठी कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल, आणि तेल गरम झालेलं आहे। यामध्ये आता थोडीशी मोहरी, जिरं, थोडासा कुटलेला लसूण, हळद, मस्त छान फोडणी बसली पाहिजे। लाल तिखट 1 चमचा। आता हे चांगलं मिक्स करून यामध्ये 1 वाटीभर पाणी टाकणार आहे। आता यामध्ये चवीनुसार मीठ। या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे। यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे। पितृपक्षामध्ये हा पण म्हणजे पानामधला खूप महत्त्वाचा पदार्थ आहे। आता यामध्ये हे थोडं थोडं करून मी बेसन पीठ टाकणार आहे। तुम्ही या ठिकाणी पाण्यात पण मिक्स करून घेऊ शकता। मी या ठिकाणी असंच थोडं थोडं टाकणार आहे, कारण या ठिकाणी आपल्याला पण घट्ट म्हणजे पिठलं बनवून घ्यायचं त्याचं। अशा प्रकारे हे घट्ट झालेलं आहे पिठलं। आता यावर थोडंसं मी झाकून ठेवणार आहे, 2 मिनिटाची वाफ घेणार। मस्त छान वाफ बसलेली आहे। आता हे मी ह्या प्लेटमध्ये काढणार आहे। त्यासाठी याला थोडंसं अगोदर तेल लावून घ्यायचं, कारण त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात आपल्याला। आता हे तयार झालेलं घट्ट बेसन आता यावर टाकणार आहे मी। असं चमच्यानेच गरम गरम असतानाच याला थापून घ्यायचं। असं पूर्ण थापून घेतलेलं आहे मी। आता यावर थोडीशी कोथिंबीर, थोडंसं सुकं खोबरं, चवीला खूप छान लागतात ह्या वड्या। आता हे वड्या थंड करायला ठेवून देऊ, तोपर्यंत मी ग्रेव्हीची तयारी करते। त्या ग्रेव्हीसाठी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल, हे सुकं खोबरं, आणि यामध्येच हे 1 कांदा कापून घेतलेला, हे भाजून घेणार आहे चांगलं लाल होईपर्यंत। आता यामध्येच मी 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे। तर या ठिकाणी खोबरं, कांदा, लसूण मस्त छान भाजलेला आहे। आता हे खाली काढून मी थंड करून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे। ते कांदा खोबरं थंड झालेलं आहे, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन यामध्ये हे तयार काळा मसाला
या काळा मसाला बनवण्यासाठी मी म्हणजे कोणते साहित्य वापरायचे आणि कमी साहित्यामध्ये बिना गरम मसाला वापरता घरच्या घरी आपल्या रोजच्या भाज्या बनवण्यासाठी हे मसाला केलेला आहे मी। तर तुम्ही हे बनवू शकता आणि व्हिडिओ टाकलेला आहे तुम्ही पाहू पण शकता। त्यासाठी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या। तर हे तयार मसाला काळा हे पण यामध्ये टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर। आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे। तर असं मस्त छान वाटून घेतलेलं आहे मी। कोथिंबीर टाकल्यामुळं आपल्या ह्या मसाल्याला परत छान म्हणजे काळपट कलर पण येतो आणि ग्रेव्हीला चव पण छान येते। तर आता हे पातेलं त्यामध्ये कांदा खोबरं भाजून घेतलं होतं तेच पातेलं आहे। त्यामध्येच थोडंसं परत आणखीन तेल टाकणार आहे। तेल थोडंसं जास्त वापरायचं म्हणजे आपल्या ह्या आमटीला जे बनवणार आहे त्याला छान कट येतो। थोडेसे जिरं छान फुललेलं आहेत। कमी गॅस करायचा। त्यामध्ये तिखट आता 2 चमचे मी इथं तिखट वापरणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। आणि हे वाटलेलं आपलं वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे विसळून घ्यायले। हे पण यामध्ये टाकायचं। आता पूर्ण ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत छान मस्त ग्रेव्ही तळून घ्यायची ही। तर अशा प्रकारे पूर्ण ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे। बघू शकता ग्रेव्ही किती काळी पण दिसायली मस्त शिजलेली आहे। 5 मिनिटं लागलेली आहेत मला ही ग्रेव्ही शिजून घ्यायला। आता यामध्ये मी गरम पाणी वापरणार आहे। ह्या साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे। तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर मी नेहमी भाजीला गरम पाणी वापरते। यामुळे भाजीची चव आणखीन वाढते। तर यामध्ये तुम्हाला जसं घट पातळ भाजी बनवायची त्या पद्धतीने तुम्ही पाणी वापरू शकता। तर 1 तांब्या पाणी वापरलेलं आहे या ठिकाणी मी। आता यामध्ये चवीनुसार मीठ। आता भाजीला छान उकळी काढून घ्यायची। भाजीला उकळी आलेली आहे। बघू शकता भाजीला मस्त तरी पण आलेली आहे। खूप छान लागते ही भाजी आणि करण्यासाठी पण खूप झटपट आहे ही भाजी। तुमच्याकडे जर एखाद्या वेळेस काही भाजीला नसलं तर तुम्ही या पद्धतीने ही भाजी करू शकता। तर भाजीला उकळी आलेली आहे। आता ह्या वड्या पण इकडे थंड झालेल्या आहेत। आता हे वड्या मी म्हणजे कापून घेणार आहे। तुम्हाला जशा ज्या आकाराच्या पाहिजे तुम्ही त्या आकाराच्या काढू शकता। खूप अतिशय छान लागतात ह्या वड्या। तुम्ही अशा या मुलांना पोळीसोबत रोल करून पण देऊ शकता खायला। आता यावर थोडीशी कोथिंबीर। आता खाली उतरून मस्त झणझणीत अशी पाटवडी तयार झालेली आहे। तुमच्याकडे याला काय म्हणतात माहिती नाही। आमच्याकडे याला आम्ही थापटणाच्या वड्या असं म्हणतो। तर जेव्हा भाजीला नसेल तेव्हा पण बनवतो आणि हे पितृपक्षामध्ये पण खूप महत्त्वाचा पदार्थ आहे। तर तुम्ही या पितृपक्षात नक्की करून बघा या पद्धतीनं। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर
चॅनलला सबस्क्राईब करा.